पापलेट फ्राय बनवण्यासाठी साहित्य: पापलेट, त्याचे तुकडे कापून घेतलेले आहेत, मस्त व स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 2 चमचे सपाट मालवणी मसाला, अर्धा चम्मच हळदी पावडर, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, चिंचेची कोळ 2 चमचे, मीठ 1 सपाट चमचा, रवा व तांदळाचे पीठ कोटिंगसाठी घेतलेले आहे. सर्वात प्रथम पापलेटामध्ये आपले 2 चमचे मालवणी मसाला, आलं लसणाची पेस्ट, हळद, चिंचेची कोळ आणि मीठ हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे व प्रत्येक पापलेटाला लागेल असं मस्तपैकी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेट झाल्यावर 15 मिनिटं बाजूला ठेवायचे आहेत. 15 मिनिटानंतर एका कढईमध्ये तेल घ्यायचे 2 चमचे व हाय फ्लेमवर ठेवायचे हीट. रवा व तांदळाचे पीठ मिक्स करून घ्यायचे. एक पापलेटाला मस्त कोट करून ते फ्राय करायचे. पापलेट मस्तपैकी एका बाजूने खरपूस व असा रंग आल्यावरती त्याला पलटी करायचं. बघा कसा मस्त असा रंग आलेला आहे आपल्या पापलेटांना. पापलेट पलटल्यावरती त्यावरती मस्त 1 चमचा तेल टाकावे. आता हे पापलेट फ्राय झालेले आहेत, पण त्यांना असं बाजूला करून ठेवावे. एक एक करून असं मस्तपैकी बाजूला करून ठेवल्याने त्यांचं सर्व तेल मध्ये येतं व आपले पापलेट जास्त ऑइलीही नाही बनत. बाकीचे पापलेट उरलेले ते मध्ये आपण हे करावे. आता एक पापलेट बाजूला ठेवलेले प्लेटिंगमध्ये काढायचे. तयार आहे आपली पापलेट फ्राय. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.